आहेत एक कुट्टा डिफ्लॉन ह्या पद्धतीने बनवलेली आहे। दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक मखरमध्ये लाईट्स आम्ही टाकलेली आहे। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आणि मी आहे तुमचा मित्र आकाश। तर आज आपण आलो आहोत मंगलमूर्ती कला केंद्र वडाळा येथे। आपल्यासोबत आहेत या कला केंद्राचे ओनर दीपक कदम। नमस्कार। तर थँक्यू दादा, आम्हाला इथे तुम्ही बोलवल्याबद्दल आधी। तर मी तुमचे मखर पाहिले आणि इकडचे जे मखर आहेत ते खूपच युनिक आहेत आणि खूपच अट्रॅक्टिव्ह आहेत। तर मला या मखरांबद्दल सांगा की हे मखर कशापासून बनले आहेत आणि यांची कॉस्टिंग काय आहे आणि किती फुटापर्यंत हे मखर यांची आहे, याबद्दल थोडी माहिती सांगा। आमच्याकडे जे मखर आहेत एक कुट्टा डिफ्लॉन ह्या पद्धतीने बनवलेली आहे। दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक मखरमध्ये लाईट्स आम्ही टाकलेली आहे। आता थर्माकोल बंद असल्यामुळे आमचा कुठेही थर्माकोलचा वापर केला जात नाही, कारण तशी पब्लिकची मागणीच नाही। आमच्याकडे साधारणतः 1.5 फुटापर्यंत ते 2.5 फुटापर्यंत मोठ्या बसते अशा प्रकारचे मखर आहे। जर कोणी स्पेशल ऑर्डर केली तर त्याप्रमाणेही आम्ही बनवून देऊ, पण अवेलेबल ह्या सर्व टाईपमध्ये मखर असतात। कमी कमी आमच्याकडे आणखी डिझाईन तुमच्याकडे आहे, व्हरायटी आहे। जर कोणी एखाद्याने स्पेशल जर ऑर्डर केली की आम्हाला आमच्या पद्धतीने मखर करून पाहिजे आहे किंवा आम्हाला खूप मोठा मखर पाहिजे आहे, तर तशा पद्धतीने सुद्धा आम्ही बनवून देतो त्यांचे रिक्वायरमेंटप्रमाणे। आणि हे सगळे फोल्डेबल आहेत, हे सगळे फोल्डेबल आहे। कोणी एक माणूस सहजपणे घेऊन जाऊ शकतो। अतिशय हलक्या हे जे आहेत, म्हणजे वजनाला अतिशय हलके आहेत। आपण साधारणतः एका मखरचं जर वजन बघितलं तर साधारणतः 1.5 ते 2 किलो वजन आहे। म्हणजे कोणीही कुठून ट्रेनमधनंही अवेलेबल करून म्हणजे घेऊन जाऊ शकतो। डिलिव्हरीचं कसं आहे, मी समजा डिलिव्हरी समजा जर कोणी समजा ऑर्डर केलं बाहेर वगैरे, नाही आम्ही इथूनच डिलिव्हरी देतो। तुम्ही स्वतः डिलिव्हरी करता की मग त्यांना इथून न्यावं लागेल? इथून न्यावं लागेल आणि नंतर फ्युचरमध्ये बिझनेस वाढला की मग तुम्ही त्या गोष्टीचा विचार करू। कला केंद्राच्या आत शिरल्यावर तुमच्या नजरेस पडतील हे सुंदर आणि आकर्षक गणपतींचे मखर। हे गणपतींचे मखर इको फ्रेंडली आणि रियुजेबल मटेरियलपासून तयार केले आहेत।
आता आपण होतो मंगलमूर्ती कला केंद्राच्या रिटेल युनिटमध्ये. तर आता आपण जाऊया त्यांच्या मागच्या बाजूला जिथे मखर बनवले जातात. तुझं नाव काय मित्र? माझं अमय. मग हॉबी म्हणून करतो की काय म्हणजे हॉबी म्हणून. आवड म्हणून? हां, माझं बॅकग्राऊंड सायन्स आहे तरी हॉबी म्हणून मी करतो. गणपतीमध्ये पण हेल्प करतो बनवायला कलरिंग वगैरे? हां, म्हणजे आमचं मंडळाचं पण असतं ना तिथे पण मी करतो. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आपले मित्र अक्षय ननावरे. हे या कला केंद्रामध्ये काम करतात. तर अक्षय, मला थोडी माहिती सांग ना कला केंद्राबद्दल. मला सांग. नमस्कार. मंगलमूर्ती कला केंद्रामध्ये मी गेली 2 वर्ष काम करतोय. इथे आमच्याकडे पुठ्ठ्यापासून बनवलेले मखर आहेत. आम्ही इको फ्रेंडली मखरमध्ये जास्त भर दिलेला आहे, कारण दरवर्षीप्रमाणे लोकांची मागणी वाढते, मागणी चेंज होते की आम्हाला वेगळ्या पद्धतीने काहीतरी हवं आहे. त्या पद्धतीने लोकांच्या मागण्या पुरवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. काही नवीन क्रिएटिव्ह करता येईल का, याच्यावर आमचा जास्त भर असतो. आणि मखरच नव्हे आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ते लोक करतात. क्रिसमस डेकोरेशन, क्रिसमसचे कंदील आहेत, दिवाळीचे आहेत, लग्नाचे इव्हेंट्स आम्ही करतो. डेस्टिनेशन वेडिंगसुद्धा करतो आम्ही. तुम्हाला पण जर गरज लागली दिवाळीमध्ये किंवा क्रिसमसमध्ये डेकोरेशनची, तर त्यांना नक्की कॉल करा. मी यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन.